Good morning once again all the students and welcome. So आपण टॉपिक बघतोय इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन. आता लास्ट लेक्चरला काय बघितलं आपण हे थोडक्यात बघूया. आपण महत्त्वाचा एक पॉईंट बघितला होता, शेवटचा ईडीज करंट असा बघितला होता. सो आज आपण थोडंसं पुढे जाऊया, पुढचं डिस्कशन करूया. लास्ट लेक्चरचे सगळे नोट्स आणि ते क्वेश्चन्स होमवर्क सगळं व्यवस्थित कंप्लीट करा. काही शंका असतील तर त्या डेफिनेटली विचारा. आपण आज बघूया, आपण एडी करंट्स काल शेवट केलेलं होतं ना, एडी करंट्स. सो एडी करंट्समध्ये अजून एक पॉईंट आहे. सो आता एडी करंट म्हणजे आपल्याला समजलं की जो स्पिन मोशन किंवा स्विल मोशन वर्लफुल मोशन होते त्या इलेक्ट्रॉनची करंटची, त्याला आपण एडी करंट असं म्हणतो. ओके, म्हणजे फॉर एक्झाम्पल आपण असं बघितलं होतं, एक सपोज एक रॉड आहे, इथं पिवोट आहे, फिक्स केलेला आहे रॉड फॉर एक्झाम्पल. तर ही मोशन फॉर एक्झाम्पल अशी होती ना. सो याला आपण काय म्हणतो, ईडी करंट्स. ओके, सो दिस इज द पोजिशन ऑफ ईडी करंट in the rod or any circuit, we can say that. Okay, so one point is how to reduce, that is reduction of ED currents. Okay, how to reduce ED current. Okay, so suppose this is the circuit or a rod, we can say that, and in the position of electron is like this, it is rotating in shape or it is like in whirlpool shape. Okay, so if we discontinue the structure like this is pivot again. If we discontinue the structure like this, जर हे स्ट्रक्चर आपण डिस्कंटिन्यू केलं अशा पद्धतीनं, ओके, हे सर्किट फक्त काय केलं, डिस्कंटिन्यू the structure of the circuit. just discontinue the structure. जर हे सर्किट आपण असं अशा पद्धतीने डिस्कंटिन्यू केलं, स्प्लिट केलं, डिवाइड केलं, तर काय होऊ शकतं की ही जी मोशन आहे, ही मोशनला अपोजिशन होईल किंवा ह्या मोशनला तो सरफेस मिळणार नाही वर्लपूल शेपमध्ये रोटेट होण्यासाठी. सो मग काय होईल की ईडी करंट थोडासा कमी होईल, डिस्कंटिन्युटी आली स्ट्रक्चरमध्ये. ओके, सो रिडक्शन ऑफ ईडी करंट इज हाऊ टू गेन द रिडक्शन ऑफ ईडी करंट. सो बाय डिस्कंटिन्यूइंग द स्ट्रक्चर वी गेट द रिडक्शन इन द ईडी करंट. सिंपल. सो ईडी करंट रिड्यूस कसा करायचा, सो आपण म्हणू शकतो की जे सर्किट आहे किंवा जे स्ट्रक्चर आहे त्याचं डिस्कंटिन्युएशन केलं, स्प्लिटिंग केलं, डिवाइड केलं, तर आपल्याला काय होऊ शकतं, ईडी करंट हा रिड्यूस होऊ शकतो. सो दिस इज वन व्हेरी स्मॉल पॉइंट रिगार्डिंग द ईडी करंट. ओके, चलो आज बघूया पुढची कन्सेप्ट आपण. आय होप की तुम्हाला आता लास्ट लेक्चरचं समजलं असेल, फॅराडेज असेल, लेन्स असेल, ओके, त्यांच्यामधलं रिलेशन असेल, EMFचं इक्वेशन असेल, ह्या गोष्टी समजल्या असतील. आज आपण पुढे जाऊया. आज आपण काय करूया, एक सेल्फ इंडक्शन किंवा सेल्फ इंडक्टन्स असा एक पॉईंट आहे. सो त्याच्याशी आपण रिलेटेड स्टडी येतो, बघूया की त्याच्यानंतर पुन्हा म्युच्युअल इंडक्टन्स येतो, सेल्फ इंडक्टन्स, म्युच्युअल इंडक्टन्स, आणि मग ट्रान्सफॉर्मर येतो, तिसरी स्टेप. सो असे आता 3 पॉईंट्स या टॉपिकचे राहिलेले आहेत. तर त्याच्यामधलं आज आपण बघूया सेल्फ इंडक्टन्स. ओके, सेल्फ इंडक्टन्स म्हणतो मी, बघा, सेल्फ इंडक्टन्स. ओके, आता नावातच आहे बघा, सेल्फ म्हणजे स्वतः काहीतरी तिथं तयार होणार आहे. इंडक्शन म्हणजे तयार होणे ना. सो सेल्फ इंडक्टन्स म्हणजे थोडक्यात काय, तर कन्सिडर करायची एक कॉईल, कन्सिडर करायची ॲज युजल लाईक दिस. ओके, सो ह्या कॉईलमधनं करंट पास केला आपण असं म्हणूया. इथं सर्किटरी आहे, ही सगळी की आहे, रेओस्टॅट आहे, लाईक वॉट एव्हर द सर्किटरी रिक्वायर्ड इज हिअर. सो की रेओस्टॅट अँड दिस इज बॅटरी अँड वी हॅव द करंट थ्रू दिस कॉईल. ओके, ह्या कॉईलमधनं काय जातोय, हा करंट आता फ्लो होतोय असं आपण कन्सिडर करतोय. सिंपल सर्किट लक्षात येते की बघा, कन्सिडर ए कॉईल थ्रू विच करंट आय इज टू बी पास्ड. करंट आय काय केला तर ह्या सर्किटमधनं पास केलेला आहे. तर आपल्याला माहिती आहे की आता करंट त्या सर्किटमधनं, त्या कॉईलमधनं फ्लो होणार, मग तिथं काय होणार की इलेक्ट्रिक EMF जनरेट होणार किंवा इंड्युस्ड EMF होणार ना. ओके, सो ॲज current is passed through circuit, as
current is passed through circuit and EMF is induced. ॲज पर द रूल आपण काय म्हणू शकतो, and EMF is induced. बघा EMF इंड्यूस झालं का, तर ही जी प्रोसेस आहे याला म्हटलं जातं सेल्फ इंडक्टन्स. सो प्रोडक्शन ऑफ EMF or induction of EMF itself in the coil. Okay, so we can say that induction of an EMF in or itself in the coil is called as self inductance. is called as self inductance. कॉइल मध्ये काय तयार होणार आहे, EMF स्वतः प्रोड्यूस होणार आहे करंट आल्यामुळं. मग करंट आला, मॅग्नेटिक फ्लक्स चेंज झालं, मॅग्नेटिक फील्ड चेंज झालं, त्यामुळे EMF तयार झालं, हे आपल्याला माहित आहे. ओके, सो मॅग्नेटिक फ्लक्स एक ह्याच्यामध्ये आलं बघा, म्हणजे इथं काय काय क्वांटिटी झाल्या, फाय आलं आणि EMF तयार झालं. सिंपल. सो करंट आल्यामुळे फाय कट झाला, लिंकेज झाला आणि काय तयार झालं, EMF तयार झालं. ओके, सो हा जो फाय आहे, फाय म्हणजे काय, फाय इज व्हॉट, फाय इज नथिंग बट द मॅग्नेटिक फ्लक्स. वी नो दॅट मॅग्नेटिक फ्लक्स वेबरमध्ये असतो ना फाय. तर ह्या फायचं लिंकेज होणार आहे कुणामुळे, ह्या करंटमुळं. म्हणजे जेवढा करंट जास्त जाईल तेवढं जास्त लिंकेज होणार आहे. बघा, जेवढा करंट जास्त तेवढं लिंकेज जास्त. त्यामुळे हा जो फाय आहे तो कुणावर डिपेंड आहे, साहजिकच करंटवरती डिपेंड आहे. ओके, सो द लिंकेज ऑफ मॅग्नेटिक फ्लक्स, सिंपल, linkage of magnetic flux, that is phi, is directly proportional कोणावरती, directly proportional to electric current. जो काही करंट आहे त्या करंटवरती तो फाय कसा असेल, डायरेक्टली प्रोपोर्शनल असेल. बरोबर का. सो वी कॅन डिफाइन द रिलेशन बिटवीन फाय अँड आय. ओके, सो फाय इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू करंट. चालेल का, सिंपल. सो therefore phi is equal to constant into I. So where L is constant, okay, constant of proportionality, we can say that L is constant of proportionality, and this L is called as self inductance. बघा, तो जो कॉन्स्टंट आहे त्याला नाव काय दिलं जातं, सेल्फ इंडक्टन्स म्हटलं जातं. सो फाय इज इक्वल टू आपल्याला रिलेशन काय मिळालं, L इंटू आय मिळालं. चालेल का. सो फाय इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू आय, सो वी कॅन राईट द रिलेशन फाय इज इक्वल टू L इंटू आय, वेअर L इज कॉल्ड ॲज सेल्फ इंडक्टन्स. म्हणजे हा जो सेल्फ इंडक्टन्स आहे त्याला आपण काय म्हणू शकतो, L म्हणू शकतो. लक्षात आलं कसं केलं ते. सो याच्यावरून L काढा. सो देअरफॉर L इज इक्वल टू फाय अपॉन आय. ओके, सो वी कॅन डिफाइन द व्हॅल्यू ऑफ L ऑल्सो, that is phi upon I. So L is nothing but the self inductance. Okay, or coefficient of self induction असं सुद्धा म्हटलं जातं. So self inductance or coefficient of self इंडक्शन प्रोसेस. इंडक्शन आलं बघा इथं आणि ते इंडक्टन्स म्हणतं ना. सो जी काही प्रोसेस आहे त्याचा कोइफिशियंट आहे, म्हणजे सेल्फ इंडक्टन्स आहे, त्यालाच नाव कोइफिशियंट ऑफ सेल्फ इंडक्शन म्हटलं तरी चालेल. सो L इज इक्वल टू व्हॉट, फाय अपॉन आय. हेच आपण फॉर n नंबर ऑफ टर्नसाठी काय करूया, फॉर n टर्नसाठी काय करूया, L इज इक्वल टू n फाय अपॉन आय. चालेल का. म्हणजे फाय फक्त लिंकेज वाढेल ना, सो फायची आपण व्हॅल्यू जास्त करू शकतो. इथं फक्त n मल्टिप्लाय करायचं, कुणाला, फायला मल्टिप्लाय करायचं. सो वी कॅन से दॅट L इज इक्वल टू n फाय अपॉन आय. सो वेअर n इज नथिंग बट द नंबर ऑफ टर्न्स. ओके, सो दिस इज द डेफिनेशन ऑफ सेल्फ इंडक्टन्स. वी कॅन से दॅट L ची व्हॅल्यू आपण इथपर्यंत फाइंड केली. सो L इज इक्वल टू बघा, एकतर फाय अपॉन आय म्हणा किंवा n फाय अपॉन आय म्हणा. ओके, समजलं का इथपर्यंत. बघा, आता आपण फॅराडेज लॉमध्ये हे पुट करूया, कारण फाय आहे ना फॅराडेज लॉमध्ये. सो आपण हे लिहून घ्या व्यवस्थित. सो बघा, मी आता फॅराडेज लॉमध्ये त्यालाच कंटिन्यू करूया पॉईंट. हा अजून यातच बघतोय आपण सगळं, बोर्डवरती जागा नाही म्हणून रब करतोय मी. सो तुम्ही कंटिन्यू करा. ओके, सो अकॉर्डिंग टू फॅराडे, बघा,
अकॉर्डिंग टू फॅराडेज किंवा लेन्झ म्हणतो आपण, अकॉर्डिंग टू फॅराडेज इज इक्वल टू काय असतं, मायनस डी फाय अपॉन डी टी असतं, बरोबर ना. सो आपण फायची व्हॅल्यू मागाशी काय पुट केली होती, सिन्स फाय इज इक्वल टू यल आय म्हटलं होतं ना, phi is directly proportional to I, so phi is equal to Li, so therefore E is equal to minus d by dt, and instead of phi we can put Li, so therefore E is equal to minus L common घेऊया di upon dt, so this is the value of induced EMF. मग जे काही इंड्युस्ड EMF तयार होणार आहे या कॉइल मध्ये ते किती असतील, मायनस L di upon dt असेल. इन मॅग्निट्यूड कसं लिहूया हे, इन मॅग्निट्यूड मध्ये काय करायचं, फक्त असं करायचं ना, म्हणजे पॉझिटिव्ह साईन फक्त आपण लिहित नाही, सॉरी निगेटिव्ह साईन फक्त आपण लिहित नाही, सो सगळ्या व्हॅल्यू पॉझिटिव्ह करतो ना थोडक्यात, त्याला मॅग्निट्यूड म्हणतो आपण. तो यल बाहेर घेतला तरी चालेल, काय हरकत नाही. सो इन पॉझिटिव्ह इज इक्वल टू यल डी आय अपॉन डी टी. सो दिस इज नथिंग बट द इंड्युस्ड EMF. Okay, where E is nothing but induced EMF, L is nothing but the self inductance, and di upon dt is nothing but rate of change of current with respect to time. Simple. So E is equal to minus L di upon dt. समजलं का कसं लिहिलं मी. आता बघा आपला जो सेल्फ इंडक्टन्स आहे आपण कशा कशा पद्धतीने डिफाइन केला, मगाशी ह्या पद्धतीने डिफाइन केला. पहिली डेफिनेशन L इज इक्वल टू फाय अपॉन आय म्हटलं तर चालेल, किंवा दुसरी डेफिनेशन L इज इक्वल टू एन फाय अपॉन आय, एन फाय बी सुद्धा म्हणतात त्याला मॅग्नेटिक फील्डसाठी, पण फ्लक्स वाढलं, टर्न्स वाढल्यामुळे आपण एन फाय अपॉन आय लिहिलं. सो ही झाली दुसरी डेफिनेशन, ही झाली पहिली डेफिनेशन. आणि याच्यावरून बघा ऑल्सो वी कॅन डिफाईन एल इज इक्वल टू वॉट. बघा हे आता हे डी आय अपॉन डी टी इकडे आणूया, सो ईला काय होईल ते डिवाइड होईल. बघा चालेल का असं लिहिलं तर. सो एल इज इक्वल टू वॉट, ई अपॉन डी आय अपॉन dt. So this is again one third definition of the self inductance. आपण डेफिनेशन सुद्धा वेगळ्या पद्धतीने सांगू शकतो. बघा आता डेफिनेशन्स ही लिहूया वाटल्यास. ओके, इथं तर काय झाली, मॅग्नेटिक फ्लक्स विथ रिस्पेक्ट टू करंट, सिंपल म्हणजे कोण असेल, EL असेल. ओके, नंबर ऑफ टर्न्स लिंक्ड विथ द मॅग्नेटिक किंवा नंबर ऑफ टर्न्स इनटू मॅग्नेटिक फ्लक्स विथ रिस्पेक्ट टू करंट, ही सुद्धा डेफिनेशन, पण ही इम्पॉर्टंट डेफिनेशन आहे. सो सेल्फ इंडक्टन्स हाऊ वी कॅन डिफाईन. So induced EMF per change in current with respect to time, किंवा per unit change in current with respect to time असं म्हटलं तरी चालेल ना. सो वी कॅन डिफाईन, आता मी डायग्राम रब करतो, मला तिथं डेफिनेशन लिहायची आहे. सो सेल्फ इंडक्टन्सची डेफिनेशन बघा आता एक्झॅक्टली काय आहे. एल काढला ना आपण बाजूला, सो एल इज इक्वल टू ई अपॉन डी आय अपॉन डी टी. सो सेल्फ इंडक्टन्स, चला डिफाईन करूया सेल्फ इंडक्टन्स एल. So it is defined as the ratio of induced EMF in the coil per unit change in current with respect to time. So we can define the self inductance in this fashion. Okay, so what is mean by self inductance? It is defined as it is the ratio of EMF to the change in current असं म्हटलं तरी चालेल. EMF to the change in current with respect to time, EMF to the change in current with respect to time, EMF to the change in current with respect to time. सिंपल, याच्याप्रमाणे आपण डेफिनेशन पण सांगू शकतो. आता अजून एक गोष्ट, हा यल डिफाईन केला, ई अपॉन डी आय अपॉन डी टी आहे. आता बघा ह्या यलचं आपण युनिट पण काढू शकतो. ओके, आता मी हे रब करतो इकडचं, हे बघा डेफिनेशन सगळ्यांनी तुम्ही एक वन बाय वन लिहून घ्या, एका खाली एक व्यवस्थित, जसं इथं होईल तसं. चला आता मी काय लिहिलं होतं. सो यल कसा लिहिला आपण, यल इज इक्वल टू ई अपॉन डी आय अपॉन डी टी. सिंपल ना. सो यल definitions, this is important definition, E upon D upon dt. So we will define SI unit for L. चलो L साठी आपण काय करूया,
SI युनिट डिफाईन करूया. आता कसं डिफाईन करायचं बघा. आता आपल्याला फॉर्म्युला तर माहिती आहे की L इज इक्वल टू E अपॉन DI अपॉन DT, दॅट इज EMF विथ रेशो ऑफ EMF टू द चेंज इन करंट विथ रिस्पेक्ट टू टाईम. ह्या सगळ्यांचे आपल्याला युनिट्स माहीत आहेत. ईचं युनिट माहीत आहे, DIचं युनिट माहीत आहे, DTचं युनिट माहीत आहे. आपण कोणाचं डिफाईन करू शकतो, Lचं करू शकतो. सो बघा मी असं म्हणतो इज इक्वल टू ईचं युनिट काय असतं, व्होल्ट असतं. तर मी सगळे स्मॉलमध्ये लिहितो. आपण करंटचं काय असतं, ॲम्पियर असतं बघा, असतं का. आणि टाईमचं काय असतं, सेकंद असतं. EMFचे कन्व्हेन्शन्स, सॉरी SI युनिटचे कन्व्हेन्शन्स माहीत आहेत का बघा, कन्व्हेन्शन्सप्रमाणे लिहायचं ना. सो हे मग व्होल्ट सेकंद अपॉन ॲम्पियर असली तर चालेल, किंवा ऑर व्होल्ट सेकंड अपॉन ॲम्पियर. So we can define the unit of the self inductors. Okay, so this is the SI unit. Okay, अजून एक युनिट आहे, हे झालं एक युनिट. अजून एक आहे SI युनिट, तो सायंटिस्ट नेम हेनरीच्या नावानं, हेनरी म्हणजेच कॅपिटल H. सो SI युनिट ऑफ L बघा, कॅपिटल Hच्या नावानं सुद्धा युनिट डिफाईन केलं जातं. ऑर म्हणतो मी त्याला, चालेल का बघा, ऑर. सो ऑर SI युनिट ऑफ द इंडक्टन्स इज हेनरी. म्हणजे एखाद्या कॉईलचा इंडक्टन्स हा हेनरीमध्ये मेजर केला जातो. ही कॉईलच आहे ना, डायग्राममध्ये मागाशी होती कॉईलच आहे ना. सो चोक म्हणतात त्याला, चोक. ट्यूबमध्ये असतं का चोक, स्टार्टर. ओके, सो तो जो ट्यूबमध्ये असतो बघा, एक बॉक्स असतो बघा, त्याला चोक म्हणतो आपण, बरोबर ना. पण ॲक्च्युली आपण उलटं म्हणतो, जो छोटा असतो त्याला चोक म्हणतो ना. ॲक्च्युली नाही, तो छोटा असतो तो स्टार्टर आहे, लाईक कपॅसिटर. आणि तो जो बॉक्स असतो त्या पाईप ह्याच्यामध्ये, ट्यूबमध्ये, त्या मागचा जो ट्यूबचा रॉड असतो त्याच्यामध्ये एक बॉक्स असतो बघा व्हाईट कलरचा, तर तो ॲक्च्युली इंडक्टर असतो, कॉईल असते ती. ओके, सो SI युनिट ऑफ L इज व्हॉट, सो SI युनिट ऑफ L इज हेनरी. सो दिस इज द कन्सेप्ट ऑफ सेल्फ इंडक्टन्स. कॉईलमध्ये स्वतः EMF तयार झालं, त्या कॉईलचा इंडक्टन्स किती असतो, L असतो. आणि तो मग बाय मॅथमॅटिकला पण एवढा असतो, किंवा L इज इक्वल टू फाय अपॉन I असतो, हे पण लिहिलं. लक्षात आलं. सो दिस इज द डेफिनेशन ऑफ द सेल्फ इंडक्टन्स. दिस इज डेफिनेशन अँड दीज आर सम युनिट्स. ओके, अजून काही चेंजेस आपल्याला करता येतात बघा. इफ स्टडी केसेस असतात बघा अशा. इफ आता इथं काय आहे बघा, L. ओके, सो EDI अपॉन DT. इफ E is equal to unit value, that is 1 volt, DI is equal to unit value, that is 1 ampere, and current is equal to unit value, that is 1 second, then we can define L is equal to 1 Henry म्हणतो बघा आपण त्याला. युनिट व्हॅल्यू अशी डिफाईन करतो ना आपण. युनिट व्हॅल्यू सिंपल कशी डिफाईन केली जाते, की जे फॉर्म्युल्यामध्ये जे काय आहे त्या सगळ्यांना युनिट व्हॅल्यू, युनिट म्हणजे 1, युनिट व्हॅल्यू डिफाईन केली जाते. सो सगळ्यांची जर युनिट व्हॅल्यू डिफाईन केली तर मग आपल्याला Lची व्हॅल्यू काय मिळणार आहे, 1 हेनरी मिळणार आहे. सो स्टडी केस वी कॅन ऑल्सो डिफाईन लाईकवाईज. सेल्फ इंडक्टन्स L इज इक्वल टू 1 हेनरी. कधी, जर तिथं 1 एम्पियर करंट पास केला 1 वेबर एका सेकंदासाठी, तर तिथं तयार होणारी EMF हे 1 व्होल्ट असेल, तर त्याचा इंडक्टन्स किती झाला, 1 हेनरी झाला. सो थोडक्यात ह्या फॉर्म्युलेजवरून आपल्याला यांच्या व्हॅल्यूज काढता येतात. अगदी मग कुठलीही व्हॅल्यू दिली असेल नसेल तर आपल्याला ह्या चौघांच्या रिलेशनमधलं एक व्हॅल्यू आपल्याला काढता येते, L, E, DI, DT. लक्षात आलं. सो दिस इज द कन्सेप्ट ऑफ द सेल्फ इंडक्टन्स. समजलं का बघा. जाऊया का पुढं. सेल्फ इंडक्टन्स, चलो. सोपं सोपं आहे, डेफिनेटली कळणार तुम्हाला. शंका असतील तर त्या वेळेला लिहून ठेवा आणि विचारा. तुम्हाला मी याच्या आधी सांगितलेलं आहे. ॲक्च्युली हे टॉपिक तसे इमॅजिनरी किंवा थोडेसे डिफिकल्ट आहेत, पण समजून घेतल्यानंतर ते समजतात डेफिनेटली, कारण कशा पद्धतीनं समजून घ्यायचं हे पण डिपेंड आहे. चला, सो आपण बघितला L बघितला. आता काय करूया की एक छोटंसं एक्सप्रेशन आहे, ते एक्सप्रेशन बघूया. सो मी लिहितो बोर्डवरती वाटल्यास. शो दॅट सेल्फ इंडक्टन्स ऑफ एन इलेक्ट्रिक सर्किट. क्वेश्चन टाईपच आहे हा. शो दॅट सेल्फ इंडक्टन्स म्हणजे कोण, L ऑफ एन इलेक्ट्रिकल सर्किट प्लेज रोल ऑफ
रोल ऑफ मास इन मेकॅनिकल सिस्टीम. रोल ऑफ मास इन मेकॅनिकल सिस्टीम और मेकॅनिकल मोशन. और मेकॅनिकल सिस्टीम. आता काय याचा अर्थ पहिल्यांदा समजून घेऊया की हे काय आहे. तर एक कॉईल आहे, सर्किट आहे, त्या कॉईलमधून करंट जातोय, त्या कॉईलमध्ये EMF तयार होत आहे. सिंपल. ती जी कॉईल आहे त्याचा एक कॉन्स्टंट आहे, तो कोण आहे तर यल आहे. यल म्हणजे कोण, सेल्फ इंडक्टन्स. सिंपल. आता हा जो सेल्फ इंडक्टन्स यल आहे तो कुणासारखा रोल प्ले करतोय बघायचा आहे. शो दॅट सेल्फ इंडक्टन्स यल ऑफ एन इलेक्ट्रिकल सर्किट प्लेज रोल ऑफ मास. म्हणजे यल हा मास सारखं काम करतोय, पण कधी यल हा इलेक्ट्रिक सिस्टीममध्ये, पण मास काय तिथं नसणार आहे, मास दुसरीकडे कुठंच असेल. मग मास दुसरीकडे कुठं म्हणजे मेकॅनिकल सिस्टीममध्ये, मेकॅनिकल मोशनमध्ये. ओके. मग पहिल्यांदा आपण हेच बघूया की मेकॅनिकल मोशनमध्ये आपल्याला माहिती आहे बघा, तुम्हाला माहिती आहे की कायनेटिक एनर्जी इज इक्वल टू 1/2 mv². हे मी लिहून ठेवतो आधी इथंच, सोपं आहे ना हे कशासाठी, फॉर मेकॅनिकल मोशन. बघा प्रॅक्टिकली जाऊया आपण, स्टेप बाय स्टेप जाऊया. मेकॅनिकल मोशन आधी आपण लिहून ठेवली. मेकॅनिकल मोशनमधली कायनेटिक एनर्जी आपण लिहिली, ती किती लिहिली, 1/2 mv². आता हे कसं आलं हे माहिती आहे आपल्याला सगळ्यांना, हे बेसिक आहे सगळं ना फॉर्म्युला. सो कायनेटिक एनर्जी आपण लिहिली 1/2 mv². वर्क डनवरूनच काढली जाते ना, हे बेसिक आहे बघा 11th मधलं. सो कायनेटिक एनर्जी किती मिळाली, 1/2 mv². वेअर एम इज व्हॉट, मास ऑफ द सिस्टीम. मग तो पार्टिकल असेल, व्हेकल असेल, कार असेल, काही असेल. आणि व्ही म्हणजे त्याची लिनियर व्हेलॉसिटी. हे आपल्याला माहीत झालं की मेकॅनिकल सिस्टीममधली कायनेटिक एनर्जी किती असते तर एवढी असते. मग थोडक्यात इलेक्ट्रिकल सिस्टीममधली थोडक्यात कायनेटिक एनर्जी काढायला लागेल, म्हणजे थोडक्यात एनर्जी काढायला लागेल इलेक्ट्रिकल सिस्टीममध्ये. मग आता इलेक्ट्रिकल सिस्टीममध्ये एनर्जी काढायची असेल तर काय करायचं, तर चला मग इंडक्टन्स, कॉईल वगैरे ते सगळं कन्सिडर करायचं. ओके. सो आपण मगाशी जी डायग्राम होती तीच डायग्राम याच्यासाठी कन्सिडर करूया. सो कन्सिडर त्या डायग्राममध्ये काय काय होतं बघा. कन्सिडर करंट होता, करंट थ्रू कॉईल म्हणूया किंवा करंट थ्रू इलेक्ट्रिकल सिस्टीम म्हणूया, चालेल, इलेक्ट्रिकल सिस्टीम. बघ ओके. सो त्याच्यामुळे काय झालं, EMF इंड्यूस झालं. सो इंड्यूस्ड EMF, चालेल का. ओके. आता मला सांगा, जर त्या इलेक्ट्रिकल सिस्टीममध्ये करंट असेल आणि त्या करंटमुळे काय झालं, EMF इंड्यूस असेल किंवा EMF इंड्यूस झालं, तर आपण काय म्हणू शकतो की तिथं पॉवर पण आहे ना. सो पॉवर किती असेल, व्होल्टेज इंटू करंट ना, व्होल्टेज इंटू करंट. सो पॉवर इज इक्वल टू E इंटू I लिहू शकतो आपण, चालेल लिहिलं तर. सिंपल, चालेल लिहिलं तर. बघा स्टेप बाय स्टेप मी काय सांगतोय ते व्हॅलिड आहे का बघा. सो करंट आहे, EMF आहे म्हटलं तिथं पॉवर असणार आहे त्या कॉईलमध्ये साहजिकच, एवढी कंझ्युम होणार आहे. सो E इंटू I. आता जेव्हा असं होतं, करंट पास केल्यानंतर EMF इंड्यूस होतं, म्हणजे तिथं काहीतरी काम घडलं, वर्क हॅज टू बी डन, काहीतरी वर्क डन झालं तिथं. मग आता वर्क डन हे एनर्जीच्या फॉर्ममध्ये स्टोअर केलं जातं हे आपल्याला माहिती आहे, पण बेसिक आधी आपल्याला वर्क डन काढलं पाहिजे. ओके. सो वर्क डन कसं काढायचं बघा. ओके. मग लिहूया की सिन्स ड्यू टू करंट I EMF is induced, hence work is done. सिंपल आहे अगदी लँग्वेजमध्ये की वर्क डन झालं. सिंपल. मग आपण म्हणूया की स्मॉल वर्क डन झालं, आपल्याला टोटल माहीत नाही आहे, स्मॉल वर्क डन झालं, स्मॉल वर्क डन, स्मॉल वर्क इज डन. मग स्मॉल वर्क डन किती म्हणतो आपण, DW म्हणतो ना. सो वर्क डन इज इक्वल टू फॉर्म्युला काय असतो, पॉवर इंटू टाईम. आठवतंय, किंवा पॉवर इज इक्वल टू वर्क अपॉन टाईम. पॉवर म्हणजे क्षमता, कार्य करण्याच्या दराला क्षमता असं म्हणतात वगैरे वगैरे. सो पॉवर इज इक्वल टू व्हॉट, वर्क अपॉन टाईम. सो वर्क इज इक्वल टू व्हॉट, पॉवर इंटू टाईम. सो वी कॅन डिफाईन DW, दॅट इज वर्क इज इक्वल टू पॉवर इंटू टाईम, स्मॉल टाईम. ओके. सो पॉवर आपल्याला माहिती आहे E इंटू I आहे. ओके. सो वर्क किती आलं, सो DW इज इक्वल टू EI DT. चालेल. सिंपल. हे एवढं आपण लिहिलं तरी चालेल. आता मगाशी एक आपण डेफिनेशन लिहिली होती, कोणाची, सेल्फ इंडक्टन्सची लिहिली होती. कशी लिहिली होती बघा, बट E इज इक्वल टू मायनस L DI अपॉन DT. चालेल का. हेच मॅग्निट्यूडमध्ये प्लस पण केलं तर चालतं. सो आपण आहे तसंच लिहूया. बट E इज इक्वल टू मायनस L DI अपॉन DT. ते आपण इथं पुट करूया या इक्वेशनमध्ये.
ओके. सो देअरफॉर dw इज इक्वल टू व्हॉट, मायनस L di अपॉन dt, then this is the value of I and then this is value of dt. सो dt ला dt काय होईल, कॅन्सल होईल. सो dw काय मिळाल बघा, सो स्मॉल वर्क डन जे मिळणार ते मायनस L देन I इंटू डी आय. काय लक्षात येते का बघा, आय डी आय मिळाल ना, आय डी आय सेम व्हॅरिएबल आहे ना, करंट पण एल कसा आहे, कॉन्स्टंट आहे. सो स्मॉल वर्क डन किती मिळालं, डी डब्ल्यू मिळालं. एक स्मॉल करंटसाठी असं म्हणूया आपण, डी आयसाठी. आता त्याच्यामधून ॲक्च्युअल करंट जातोय किती, काहीतरी मॅक्सिमम करंट जातोय ना, सपोज कन्सिडर करूया आपण ते. चला हे लिहा व्यवस्थित, एका खाली एक लिहा असं माझ्या पद्धतीनं. ओके. सो लेट मॅक्सिमम करंट, तर स्मॉल करंट झालं, मॅक्सिमम कन्सिडर करूया की. लेट मॅक्सिमम करंट फ्लोज थ्रू इलेक्ट्रिकल system is I0 म्हणतो मी. ओके, म्हणजे करंट कसा फ्लो होणार, 0 to I0 म्हणूया. सो दीज आर द लिमिट्स, हे लिमिट झाले बघा. आणि लिमिट्स कशासाठी वापरतो आपण, इंटिग्रेशनसाठी वापरतो ना. पण इंटिग्रेशन अजून घेतलं आहे का, नाही. इंटिग्रेशन घ्यावं लागेल का, कारण हे वर्क डन कसं आहे, स्मॉल वर्क डन आहे, स्मॉल करंट म्हणून. मग आपल्याला टोटल वर्क डन काढायचं असेल तर आपण ह्या DW's काय घेऊया, इंटिग्रेशन घेऊया. ओके. सो हेन्स total work done in electrical system is, आता टोटल वर्क डन कसं काढायचं, तर ह्या DWचं काय घ्यायचं, इंटिग्रेशन घ्यायचं. दॅट इज W इज इक्वल टू इंटिग्रेशन ऑफ DW. पण लिमिट्स काय द्यायचे, 0 to I0. चालेल का, 0 पासून I0 पर्यंत करंट कन्सिडर केला आहे, मॅक्सिमम करंट. आपल्याला स्मॉल करंटचं वर्क डन माहित आहे, मग आपल्याला मॅक्सिमम करंटचं काढायचं असेल तर त्या स्मॉल वर्क डनचं काय केलं पाहिजे, इंटिग्रेशन घेतलं पाहिजे. सिंपल. सो आपण काय करूया, ह्या वर्क डनचं इंटिग्रेशन घेऊया. ओके. सो बघा, इंटिग्रेशन 0 to I0, वर्क स्मॉल वर्क डन किती आहे, मायनस L I डी आय आहे. सिंपल. आता ह्यातनं आपण काय करूया, मॅग्नेट्यूड व्हॅल्यू घेऊया. सो W इज इक्वल टू L, आयचं इंटिग्रेशन काय, I² अपॉन 2, आणि हे लिमिट्स कसे, 0 to I0. इंटिग्रेशनचा लिमिटचा रूल माहिती आहे का बघा. सो देअरफॉर वर्क डन किती आलं, वर्क डन इज इक्वल टू बघा 1/2 L I0 स्क्वेअर. देअरफॉर वर्क डन इज इक्वल टू 1/2 L I0 स्क्वेअर. दिस इज नथिंग बट टोटल वर्क डन. हे टोटल वर्क डन आहे ना, दिस इज टोटल वर्क डन. Okay, so we can store, so total work done can be stored in the form of electrical energy. मग हे वर्क डन स्टोर केलं मी, इथं लिहितो, therefore U लिहितो मी. So 1/2 L I0 square. So this is what, electrical energy. This is what, electrical energy. लक्षात राहील. So this work done can be stored in the form of total energy. So we can say that total energy or electrical energy is equal to 1/2 L I0 square. याला इक्वेशन नंबर 2 म्हणूया. आणि हे जे मागाशी आपण मेकॅनिकलचं डिफाईन केलं होतं त्याला काय म्हणूया, 1 म्हणूया. चालेल. सो ही मेकॅनिकल सिस्टीम मधली एनर्जी झाली बघा ही, आणि ही आपल्या इलेक्ट्रिकल सिस्टीम मधली एनर्जी झाली बघा. सो चेक करा, दिस इज ऑल्सो एनर्जी, दिस इज ऑल्सो एनर्जी. ओके. सो वी कॅन कम्पेअर दिस टू इक्वेशन्स. त्या सिस्टीममध्ये ॲक्च्युली रिलेशन काय आहे, फक्त ॲनालॉजी बघायची, बाकी हे कुठं पुट करायचं नाही, काय नाही, फक्त ॲनालॉजी बघायची. ॲनालॉजी म्हणजे काय, जर मेकॅनिकल सिस्टीममध्ये कायनेटिक एनर्जी एवढी असेल तर इलेक्ट्रिकल सिस्टीममध्ये इलेक्ट्रिकल एनर्जी एवढी असते. सिंपल. मग बघा फॉर्म्युला 1/2 mv स्क्वेअर 1/2 L I0 स्क्वेअर. मग जर आपण ॲनालॉजी चेक केली, कुठं लिहू करप करू बघा. जर ॲनालॉजी मी रब करतो, चला हे लिहिलं आहे का बघा इथपर्यंत. सो ॲनालॉजी जर आपण चेक केली, पुढचं ठेवतो इथं, फक्त रब करतो. जर ॲनालॉजी चेक केली तर आपल्याला काय मिळणार आहे, तर 1/2 ला 1/2 L ला ॲनालॉगस कोण असेल, मास असेल, आणि I0 ला ॲनालॉगस कोण असेल, व्हेलॉसिटी असेल. सो दिस इज व्हॉट, ॲनालॉजी. दिस इज व्हॉट, ॲनालॉजी.
हेन्स इथनं इथपर्यंत सगळं लिहायचं आहे तसं. हेन्स लिहाल का तुम्ही? हेन्स सेल्फ इंडक्टन्स, हेन्स सेल्फ इंडक्टन्स L of electrical system circuit plays role of mass in mechanical motion. प्रूव्ह झाला ना आपला, हा प्रूव्ह झाला. हेन्स प्रूव्ह केलं ना आपण L आणि मास किंवा I0 आणि V. इव्हन असं जरी आलं की शो दॅट मॅक्सिमम करंट इन द इलेक्ट्रिकल सिस्टम इज अॅनालॉगस टू द व्हेलॉसिटी इन द मेकॅनिकल सिस्टम, असं जरी आलं तर हेच आपण प्रूव्ह करू शकतो ना. बघा म्हणजे I0 ला अॅनालॉगस कोण आला? V0 आला का बघा, V² I0², V² I0², मास L, मास L, 1/2 एनर्जी एनर्जी. सिंपल. सो ॲनालॉजी आपण डिफाईन केली आणि ॲनालॉजीमध्ये आपण सांगितलं की इलेक्ट्रिकल सिस्टीममध्ये जर इंडक्टर काम करत असेल तर मेकॅनिकल सिस्टीममध्ये तेच काम मास करतं. सो इंडक्टर आणि मास कसे झाले? ॲनालॉगस झाले. इक्वल टू म्हणायचे नाहीत, रिलेशन मॅथमॅटिकली काही सांगायचं नाही. ॲनालॉजी म्हणजे तुम्हाला म्हटलं होतं का नाही, लिनियर व्हेलॉसिटी V असेल तर अँग्युलर व्हेलॉसिटी ओमेगा असते. आठवत आहे? म्हणजे क्रिकेटमध्ये सचिन तेंडुलकर, बॉलिवूडमध्ये अमिताभ बच्चन. सिंपल. लक्षात आलं? सो ॲनालॉजी डिफाईन केली आपण. सो आपण म्हणतो की सेल्फ इंडक्टन्स इलेक्ट्रिकल सिस्टीममध्ये असतो, तेच काम मास हे मेकॅनिकल सिस्टीममध्ये करतो. बघा व्यवस्थित समजलं का? पॉज करा स्क्रीन आणि लिहून घ्या. चलो फास्ट समजलं असेल सगळ्यांना. पुढचा पॉईंट बघूया आपण. सोपं आहे? सोपं वाटतंय का फार अवघड वाटतंय? बुकमध्ये हे जास्त बघत बसायचं नाही, रेफरन्स घ्यायचा फक्त बुकमधला. कन्सेप्ट याच्या मागची समजली तरी भरपूर झालं. ओके. सो हा झाला आपला दुसरा पॉईंट आजच्या लेक्चरचा. पहिला पॉईंट काय बघितला आपण? सेल्फ इंडक्टन्सची डेफिनेशन. आणि दुसरा पॉईंट बघितला की सेल्फ इंडक्टन्स आणि मास कसे ॲनालॉगस आहेत ते बघितलं आपण. ओके. चला आपण तिसरा पॉईंट बघूया याच्यामधलाच. ॲज पर सिलेबस जाऊया. ओके. सोपा आहे हा सुद्धा. एक्सप्रेशन फॉर इंडक्टन्स पर युनिट लेंथ. an expression of inductance per unit length, expression for inductance per unit length near the middle of a long solenoid. Near the middle of a long solenoid. An expression of inductance per unit length. ओके. आता सिंपल सोलेनॉइड बघितलेला आहे आपण. सोलेनॉइड कसा असतो? ओके. नंबर ऑफ टर्न्स असतात. झाले ना हे? मॅग्नेटिक फील्ड हे बाहेरचं 0 असतं आणि आतमध्येच फक्त मॅग्नेटिक फील्ड असतं. ओके. सो आपण हे सोलेनॉइडची डायग्राम वगैरे बघितलेली आहे. तर हे सोलेनॉइडच्या केससाठी थोडक्यात आपल्याला काय करायचं आहे? डिफाईन करायचं आहे. सो एक्सप्रेशन ऑफ इंडक्टन्स पर युनिट लेंथ नियर द मिडल ऑफ लॉंग सोलेनॉइड. आपण काय करूया? डिफाईन करूया. पहिल्यांदा एन डिफाईन करूया. एन म्हणजे काय? नंबर ऑफ टर्न्स. नंतर आपण एन अपॉन एल डिफाईन करतो बघा. ओके. सो स्मॉल एन डिफाईन करतो ना. सो नंबर ऑफ टर्न्स पर युनिट लेंथ हे आपण सोलेनॉइडसाठी डिफाईन केलेलं आहे. बरोबर. आता आपण मगाशी एक डेफिनेशन बघितली की काय? सिन्स फाय इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू आय. बरोबर आहे ना? सुरुवातीलाच बघितलं होतं आपण सेल्फ इंडक्टन्समध्ये. हेच आपण असं बघितलं. देअरफॉर फाय इज इक्वल टू एल आय. आणि देअरफॉर हेच असं आपण बघितलं एल इज इक्वल टू फाय अपॉन आय बघितलं. सिंपल. हेच आपण फॉर नंबर ऑफ टर्नसाठी काय बघितलं? फॉर नंबर ऑफ टर्न्स एल इज इक्वल टू एन फाय अपॉन आय बघितलं. चालेल. फॉर नंबर ऑफ टर्न्स आपण हे एन फाय अपॉन आय बघितलं. ह्याच्यावरून आपण बघा एनची व्हॅल्यू एन एल लिहितो ना. बरोबर. हा एन मी एल जर इकडे मल्टिप्लाय केला तर हा लिहिला तर चालू शकतो. आता बघा ह्यात मी चेंजेस करतो. सो एल इज इक्वल टू
कॅपिटल एनच्या ऐवजी मी एन एल लिहितो आणि फायच्या ऐवजी फाय म्हणजे काय असतं बी इंटू ए असतं का. सो फाय इज इक्वल टू व्हॉट बी इंटू ए. बघा इथं कारण लिहितो मी सिन्स कॅपिटल एन म्हणजेच एन एल लिहिलं आपण याच्यावरनं आणि फाय म्हणजे आपल्याला बेसिक डेफिनेशन माहिती आहे बी इंटू ए. चालेल. सो फाय इज इक्वल टू व्हॉट बी इंटू ए. आता काय करायचं आपल्याला हा एल इकडे घ्यायचा यल अपॉन यल झालं का म्हणजे इंडक्टन्स एक्सप्रेशन ऑफ इंडक्टन्स पर युनिट लेंथ आहे ना एक्सप्रेशन इंडक्टन्स पर युनिट लेंथ. सो इंडक्टन्स पर युनिट लेंथ झालं. सो हे घ्या मग एन बी ए अपॉन आय म्हणा. सो हे एक्सप्रेशन आपल्याला मिळालं. चालेल का. सो आपण हे एक्सप्रेशन असं लिहू शकतो. समजतंय. हेच एक्सप्रेशन आपण अजून वेगळ्या फॉर्ममध्ये लिहू शकतो. अल्सो इथंच खाली लिहा तुम्ही अल्सो बी इज इक्वल टू व्हॉट म्यू 0 एन आय. आपण हे कोणासाठी लिहिलेलं आहे सोलेनॉइडसाठी लिहिले आहे बघा. सो फॉर सोलेनॉइड वी कॅन से दॅट बी इज इक्वल टू म्यू 0 एन आय. आठवते सोलेनॉइडच्या आतमध्ये मॅग्नेटिक फील्ड असतं आणि सोलेनॉइडच्या आतमध्ये असलेल्या मॅग्नेटिक फील्डची व्हॅल्यू किती असते तर एवढी असते म्यू 0 एन आय. सो हे जर आपण इथं पुट केलं तर आपल्याला काय मिळेल देअरफॉर इंडक्टन्स अपॉन लेंथ इज इक्वल टू हे स्मॉल एन बीच्या ऐवजी म्यू 0 एन आय आणि अपॉन हे आय. चालेल का. म्यू 0 एन आय आणि हे पुढं एरिया आहे. चालेल. आय ला आय कॅन्सल होईल. मी इथं लिहितो देअरफॉर यल अपॉन आय इज इक्वल टू एन किंवा म्यू 0 एन स्क्वेअर एरिया लिहितो. चालेल. सो दिस इज द व्हॅल्यू ऑफ इंडक्टन्स अपॉन लेंथ. सो इंडक्टन्स अपॉन लेंथमध्ये जर आपण पुन्हा जर ह्या एनची व्हॅल्यू जर आपण एन अपॉन एल जर पुट केली तर एल आणि कॅपिटल एन मध्ये रिलेशन आपल्याला मिळतं बघा. सो कॅपिटल एल इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू नंबर ऑफ टर्नचा स्क्वेअर. हे रिलेशन आपण याच्यावरनं लिहू शकतो. ओके. सो इथं जर आपण एन अपॉन एल स्क्वेअर पुट केलं तर चालेल का. सो दिस इज द रिलेशन. ह्यात अजून चेंजेस करता येतात. देअरफॉर यल अपॉन एल इज इक्वल टू म्यू 0 एन स्क्वेअर पाय आर स्क्वेअर. असं सुद्धा बुकमध्ये दाखवलं जातं. यल अपॉन एल अजून एक सांगितलं जातं यल अपॉन एल इज इक्वल टू तुम्ही हे एकाखाली एक सगळं लिहून घ्या म्यू 0 एन स्क्वेअर पाय. आता आर आणि डी डायमीटर आणि रेडियसमध्ये रिलेशन काय असतं डायमीटर इज इक्वल टू टॉईस आर. सो आर इज इक्वल टू व्हॉट डी अपॉन 2 असतं ना डायमीटर अपॉन 2. सो आरची व्हॅल्यू जर आपण डायमीटरच्या फॉर्ममध्ये पुट केली तर डायमीटर स्क्वेअर अपॉन 4 येणार ना. आर स्क्वेअर म्हणजे 4 पण स्क्वेअर होणार ना. सो हेच रिलेशन असं सुद्धा सांगितलं तरी चालतं. सो दीज आर द एक्सप्रेशन्स दॅट इज अन एक्सप्रेशन फॉर इंडक्टन्स सिंपल म्यू 0 एन स्क्वेअर इंटू एरिया किंवा म्यू 0 एन स्क्वेअर इंटू पाय आर स्क्वेअर किंवा म्यू 0 एन स्क्वेअर पाय डी स्क्वेअर अपॉन 4 वेअर आर इज रेडियस कुणाची सोलिनॉइडची रेडियस ऑफ सोलिनॉइड and d is what diameter of solenoid. बघा आपण हा आज तिसरा पॉईंट बघितला. पहिला पॉईंट बघितला सेल्फ इंडक्टन्सची डेफिनेशन. दुसरा पॉईंट बघितला आपण एनर्जी मास आणि एल एनालॉगस आणि हा झाला आपला तिसरा पॉईंट दॅट इज अन एक्सप्रेशन फॉर इंडक्टन्स पर युनिट लेंथ नियर द मिडल ऑफ लॉन्ग सोलिनॉइड. समजलं. बघा व्यवस्थित लिहून घ्या. चलो पुढचा पॉईंट बघूया आता. सो दिस इज अबाउट द इंडक्टन्स पर युनिट लेंथ. चेंजेस फक्त लक्षात येतात का बघा. ह्याच्या आधी झालेलं असतं तेच कुठं तर आपण इथं रिफ्लेक्ट करत असतोय. नवीन काय याच्यामध्ये येत नाही. मागचा रेफरन्स घेऊनच जायचं असतं पुढच्या लेक्चरला. सो दिस इज अबाउट द इंडक्टन्स पर युनिट लेंथ. तिसरा पॉईंट झाला. चलो चौथा पॉईंट बघूया आजच्या लेक्चरचा. series and parallel connections of inductance. याच्यामध्ये तुम्हाला ट्रिक लक्षात ठेवावं लागेल. सिंपल बाकी काही करायचं नाही. याच्यामध्ये आपण रेजिस्टन्स पॅरललमध्ये जोडतो रेजिस्टन्स सिरीजमध्ये जोडतो. सिंपल. रेजिस्टन्स सिरीजमध्ये कसं जोडतो बघा आपण एका समोर एका समोर एका समोर एका असे रेजिस्टन्सेस जोडतो आपण.
मग त्याचा इक्विव्हॅलंट काढायचं म्हटलं तर आपण काय करतो, सगळ्यांची ॲडिशन करतो. इफ दे आर इन सेरीज, सगळे रेजिस्टन्स जर सेरीजमध्ये असतील तर. आणि ते जर रेजिस्टन्सेस पॅरलल असतील तर आपण काय करतो, 1/R इक्विव्हॅलंट इज इक्वल टू 1/R1 प्लस 1/R2 प्लस 1/R3 असं काढतो. सो जसं आपण रेजिस्टन्सचं लिहिलेलं आहे तसंच आपल्याला काय करायचं आहे, इंडक्टन्ससाठी लिहायचं आहे. म्हणजे काय लिहूया मग, फॉर series combinations, for series combination like this is inductor like L1 L2, coil लिहायची ना फक्त, L1 L2 L3. सो L इक्विव्हॅलंट कसं लिहायचं बघा, और LS म्हणूया, LS फॉर व्हॉट, सेरीज. सो तिघांची सिंपल बेरीज करायची. सो वी विल गेट द इक्विव्हॅलंट इंडक्टर. ओके, सो फॉर n number of inductance, for n number of inductance, L equivalent is equal to L1 plus L2 plus Ln. This is for n number and this is for 3 inductors. Okay, if they are in series combination. And if for म्हणूया, for parallel combination, for parallel combination like L1 L2 L3, so we get the L equivalent. So L equivalent is equal to, how to find L equivalent, so 1/L equivalent, आठवते रेजिस्टन्स, 1/L1 plus 1/L2 plus 1/L3, simple. Or for n number of inductance in parallel, 1/L equivalent is equal to 1/L1 plus 1/L2 plus up to plus 1/Ln. हे कधी तर कॅल्क्युलेशनला 3, 4, 2 इंडक्टन्सचं येऊ शकतं. मग जर सेरीजमध्ये असतील तर सिंपल जसं आपण रेजिस्टन्सला करतो तो तसं करायचं, आणि जर पॅरलल असतील तर सिंपल आपण रेजिस्टन्सला 1/R इक्विव्हॅलंट करायचो. सेम त्या पद्धतीनं तुम्ही करू शकता. लक्षात येते. सो दिस इज अबाउट द पॅरलल कनेक्शन. बघा आजचा पार्ट समजला का, 4 पार्टमध्ये आपण आजचा स्टडी केलेला आहे. ओके, सो 4 पार्टमधला स्टडी म्हणजे पहिला सेल्फ इंडक्टन्सची डेफिनेशन, दुसरा मास आणि इंडक्टन्स ॲनालॉजी असतात ते, तिसरा आपण एक छोटंसं एक्सप्रेशन बघितलं याच्या आधी, L/L, कॅपिटल L आपण स्मॉल एनचं म्हणजे इंडक्टन्स पर युनिट लेनचं, आणि हा झाला चौथा पार्ट, दॅट इज सेरीज आणि पॅरललमधलं कनेक्शन. समजलं? चला हे लिहून घ्या. चला आता आपण जो ॲनालॉजीचा पॉईंट बघितलेला आठवतोय का बघा. सो ॲनालॉजीचा पॉईंट जो होता त्याच पॉईंटला एनर्जी स्टोर्ड इन मॅग्नेटिक फील्ड म्हणायचं. म्हणजे तुम्हाला जरी एक्सप्रेशन आलं एनर्जी स्टोर्ड इन मॅग्नेटिक फील्ड असं जर एक्सप्रेशन आलं तर आपण काय एक्सप्रेशन काढलं होतं, यू काढलं होतं ना, एनर्जी स्टोर्ड इन मॅग्नेटिक फील्ड 1/2 mv² सारखे लिहिलं होतं ना, 1/2 LI0². हे एक्सप्रेशन सॉल्व केलं ना मगाशी, सेम हेच आपण 1/2 LI² म्हणलं तरी चालतं. सो दिस इज व्हॉट एनर्जी स्टोर्ड, एनर्जी आहे ना त्यामुळे मी काय म्हणतो जूलमध्ये म्हणतो. सो हेच एक्सप्रेशन आपण असं लिहिलं तरीसुद्धा चालतं. हे पुन्हा सेपरेट सॉल्व करत बसायची गरज नाही, बुकमध्ये ते दिलेलं आहे सेपरेट, पण आपण जे मागाशी मेथड वापरली त्याच मेथडने हे एक्सप्रेशन सॉल्व करायचं आहे. सो नेक्स्ट पॉईंट तुमच्यासाठी असेल एनर्जी स्टोर्ड इन द मॅग्नेटिक फील्ड. सो हे फक्त तुम्ही रिपीट लिहून टाका, ते म्हणजे एक प्रॅक्टिस होईल आणि हे एक्सप्रेशन मिळून जाईल आपल्याला. बाकी ह्यात ते मेकॅनिकल सिस्टीम वगैरे डिफाईन करायची गरज नाही, फक्त इलेक्ट्रिकल सिस्टीमचं काय करायचं, हे एक्सप्रेशन प्रूव्ह करायचं की हे कसं आलं, जे मगाशी आपण बघितलेलं आहे दुसऱ्या पॉईंटमध्ये. समजतंय? सो दिस इज आवर नेक्स्ट पॉईंट ऑफ द टॉपिक. बघा आज आपण काय बघितलं मी थोडक्यात इथं सांगतो तुम्हाला. सेल्फ इंडक्टन्स डेफिनेशन शॉर्टमध्ये सांगतो. दुसरं आपण हे बघितलं एनर्जी स्टोर्ड. ॲक्च्युली आपण हे 2 पॉईंट्स बघितले ज्याच्यामध्ये यल हे ॲनालॉगस असतं मासशी, हे प्रूव्ह करायला लावलं. आणि तिसरा पॉईंट आपण बघितला L/L म्हणजे इंडक्टन्स
पर युनिट लेंथ एक्सप्रेशन बघितलं, बरोबर ना, इंडक्टन्स पर युनिट लेंथ. आणि चौथा बघितलं सेरीज अँड पॅरल कॉम्बिनेशन्स. आणि पाचवा पॉईंट हाच बघितला जो की दुसरा पाचवा सेम. ओके, सो अशा 5 पॉईंट्समध्ये आजच्या लेक्चरचा स्टडी असेल. सो व्यवस्थित नोट्स प्रिपेअर करा. नोट्स म्हणण्यापेक्षा मी क्वेश्चनच देतोय, ते क्वेश्चनच ॲज अ नोट्स म्हणून केले तरी चालतील आणि तोच तुमचा आजचा होमवर्क असेल. अजून CETचे क्वेश्चन्स आपण डिस्कस करणार आहोत याच्या रिलेटेड. ओके, सो दिस इज अबाउट आवर टुडेज लेक्चर. समजलं? चला लिहून घ्या. हे काही आपण CETचे क्वेश्चन्स आहेत ते डिस्कस करूया. चलो क्वेश्चन बघा. द कोएफिशिएंट ऑफ सेल्फ इंडक्शन ऑफ 2 कॉइल्स आर L1 अँड L2. 2 कॉइल्स दिलेल्या आहेत आणि त्यांचा कोएफिशिएंट ऑफ सेल्फ इंडक्टन्स दिलेला आहे L1 L2च्या फॉर्ममध्ये. टू इंड्यूस एन EMF ऑफ 2 व्होल्ट इन द कॉइल इन 5 सेकंड अँड 50 मिलीसेकंड रिस्पेक्टिव्हली. EMF प्रोड्यूस होणार आहे 2 व्होल्ट आणि करंट प्रोड्यूस होणार आहे 1 एम्पियर, पण टाईम मात्र कसा आहे 5 सेकंद आणि 5 मिलीसेकंड रिस्पेक्टिव्हली. म्हणजे 2 टाइम्स दिलेले आहेत आणि 2 इंडक्टर दिलेले आहेत. ओके, सो द रेशो ऑफ देअर सेल्फ इंडक्टन्सेस L1 अपॉन L2 विल बी. सो थोडक्यात आपल्याला काय करायचं आहे की सेल्फ इंडक्टन्स आणि टाईममधलं रिलेशन शोधायचं आपल्याला. ओके, सो आपला फॉर्म्युला बघा. सो वी कॅन राईट L इज इक्वल टू E अपॉन DI अपॉन DT. हेच DT उलटून गुणाकार तो वरती जाईल ना. सो E अपॉन DI म्हणून आणि हे DT येतील. सो जर आपण रिलेशन बघितलं तर रिलेशन कसं दिसतंय. आता हे दोघं कॉन्स्टंट आहेत बघा. EMF किती तयार झालेला आहे 2 व्होल्ट तयार झालेला आहे आणि करंट किती तयार झालेला आहे 1 एम्पियर तयार झालेला आहे. पण फक्त इंडक्टन्स बदलले का तर टाईम बदलला ना. पहिला टाईम दिला T1 आणि दुसरा टाईम T2 दिलेला असं म्हणूया. सो आपण याच्यावरून सांगू शकतो की इंडक्टन्स इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू चेंज इन टाईम किंवा टाईम म्हणूया. ओके, सो L1 अपॉन L2 इज इक्वल टू काय म्हणूया T1 अपॉन T2 म्हणूया. चालेल. सो आपल्याला हाच रेशो काढायचा ना. ओके, सो L1 अपॉन L2 इज इक्वल टू T1 अपॉन T2. सो व्हॉट इज T1 5 सेकंड अँड 50 मिलीसेकंड इज T2. सो L1 upon L2 is equal to 5. So we can write the given points here. T1 is 5 second and T2 is what 50 millisecond is given. That is 50 into 10 raised to minus 3 second ना. milliseconds आपण सेकंड मध्ये कन्वर्ट केलं. सो 5 upon 50 into 10 raised to minus 3. Okay, so we can solve this 10. Okay, so 10 raised to हे 1 झालं ना. आता 10 raised to 1 आणि हे 10 raised to, सो 1 अपॉन आपण म्हणूया 10 raised to minus 2. चालेल. सो आपल्याला रेशो बघा 1:5 200:5 1 100:1 आणि 50:1 आहे. सो आपण हे असं करूया. सो 100 वरती घालूया. सो 100 अपॉन 1 झालं ना. सो देअरफॉर वी कॅन डिफाइन L1:L2 इज इक्वल टू 100:1. दिस इज आवर आन्सर. सो ऑप्शन ए इज करेक्ट. समजलं. सिंपल डेफिनेशनवरून आपण हे सॉल्व केलं. चलो लिहून घ्या हे. दिस इज आवर फर्स्ट क्वेश्चन. नेक्स्ट सेकंड क्वेश्चन बघूया. व्हेन द नंबर ऑफ टर्न्स इन ए कॉइल इज डबल्ड विदाउट एनी चेंज इन द लेंथ ऑफ द कॉइल इट्स अ सेल्फ इंडक्टन्स. नंबर ऑफ टर्न्स काय केल्या डबल केला. डबल तर सेल्फ इंडक्टन्सवरती काय फरक पडेल. आता ऑदर काय सांगितलं की विदाउट एनी चेंज इन द लेंथ ऑफ द कॉइल इट्स अ सेल्फ इंडक्टन्स. सो लेंथसाठी असलेला फॉर्म्युला. सो मगाशीच एक आपण फॉर्म्युला बघितला बघा. L अपॉन स्मॉल l म्हणजे इंडक्टन्स अपॉन स्मॉल l इज इक्वल टू μ0 n² A. आठवत आहे. सो याच्यावरून आपण म्हणू शकतो की L आणि ह्यात ॲक्च्युली N कॅपिटल N आहे ना. सो कॅपिटल L इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू n² म्हणूया. चालेल. मग हे 2 टर्मसाठी लिहा. सो L1 अपॉन L2 इज इक्वल टू N1 अपॉन N2 स्क्वेअर लिहावं लागेल ना. बट गिवन पॉईंट्स काय आहेत सांगा आता.
पहिला गिवन पॉईंट काय करावं लागेल, नंबर ऑफ टर्न्स इन द कॉईल इज डबल्ड, म्हणजे कॉइल्स काय केल्या, डबल केल्या, म्हणजे N2ची व्हॅल्यू काय केली तर ट्वाईस N1 केली, तर L2 काय झाला, सिंपल. आता बघा हाच फॉर्म्युला आपण असा लिहूया, L2 काढायचं म्हणून L2 वरती करूया, रिव्हर्स केलं सो हा पण फॉर्म्युला रिव्हर्स करूया. सो N2 अपॉन काय झालं, हे N1 आणि याचा स्क्वेअर झाला. ओके, सो देअरफॉर L2 अपॉन L1 इज इक्वल टू काय येणार बघा, आता N2 म्हणजे किती आहे, ट्वाईस N1 आहे अपॉन N1 आणि याचा हा स्क्वेअर आहे, N1 ला येऊन कॅन्सल होईल. सो देअरफॉर L2 अपॉन L1 किती मिळेल आपल्याला, 4 मिळेल. सो देअरफॉर L2 किती मिळेल बघा, 4 L1 मिळेल. ह्याचा अर्थ काय झाला की जो सेकंड केसचा इंडक्टन्स आहे तो पहिल्या केसच्या इंडक्टन्सपेक्षा कसा आहे, 4 पटीनं जास्त आहे. सो 4 पटीनं वाढला का तर नंबर ऑफ टर्न्स डबल झाल्या, सो बिकम्स 4 टाइम्स. सो ए ऑप्शन, सो बिकम्स 4 टाइम्स. बघा लेंथ आलं ना याच्यामध्ये म्हणून हा फॉर्म्युला वापरला आपण. लक्षात येते, समजते. सो वी कॅन से दॅट इफ द नंबर ऑफ टर्न्स आर डबल्ड then the self inductance become 4 times. So this is our second question. चलो पुढचा क्वेश्चन बघूया, थर्ड क्वेश्चन. चोक कॉइल वर्क्स ऑन द प्रिन्सिपल ऑफ, सिंपल आहे, चोक कॉइल असेल, कॉइल असेल त्याला इंडक्टन्स इंडक्टर म्हणलं जातं किंवा सेल्फ इंडक्टन्स म्हणलं जातं. सो ह्याचा आपल्याला आन्सर काय लिहावं लागेल, सेल्फ इंडक्शन लिहावं लागेल, म्हणजे बी ऑप्शन लिहायला लागेल याच्यासाठी. मी तुम्हाला मगाशी म्हटलं ना की चोक जे असतं आपण जे म्हणतो चोक, सो चोक इज ॲक्च्युली कॉईल आणि ही डिपेंड कशावरती आहे तर सेल्फ इंडक्टन्सच्या कन्सेप्टवरती डिपेंड आहे. नेक्स्ट, द युनिट ऑफ इंडक्टन्स इज, लुक ॲट द ऑप्शन्स, व्होल्ट पर एम्पियर, जूल पर एम्पियर, व्होल्ट सेकंड पर एम्पियर, व्होल्ट पर एम्पियर. आता ॲक्च्युली हे आपण मगाशी सॉल्व केलेलं होतं. सो आपल्याला फॉर्म्युला माहिती आहे की ई इज इक्वल टू एल डी आय अपॉन डी टी, हे मी सॉल्व केलं होतं मगाशी बघा. सो एल इज इक्वल टू वॉट, ई अपॉन डी आय अपॉन डी टी. सो युनिट कसं येणार, ईचं काय येणार आहे, व्होल्ट येणार आहे, अपॉन करंटचं काय येणार आहे, एम्पियर येणार आहे, आणि अपॉन टाईमचं काय येणार आहे, सेकंड येणार आहे. ओके, सो वी कॅन राईट व्होल्ट सेकंड पर एम्पियर येणार इथं, सिंपल. हेच मग असंही लिहू शकतो आपण, व्होल्ट सेकंड पर एम्पियर. सो व्होल्ट सेकंड पर एम्पियर. लुक ॲट द सी क्वेश्चन. सो सी ऑप्शन इज करेक्ट फॉर दिस क्वेश्चन. लक्षात आलं का बघा, थर्ड क्वेश्चन आणि त्याचं आपण SI युनिट फाइंड केलेलं आहे. नेक्स्ट, लुक ॲट द फोर्थ क्वेश्चन. An EMF of 5 volt is produced by a self inductance when the current changes at a steady rate from 3 ampere to 2 ampere in 1 millisecond. आता करंट चेंज होत आहे, सो द व्हॅल्यू ऑफ सेल्फ इंडक्टन्स इज, रब करतो मी, तोच फॉर्म्युला आपला हाच. सो एल इज इक्वल टू वॉट, ई अपॉन डी आय अपॉन डी टी. सो हा फॉर्म्युला, आता करंट चेंज होतोय ना, सो ई अपॉन डी आय चेंज लिहूया आपण, I2 मायनस I1 करूया अपॉन डी टी करूया. ओके, सो एल इज इक्वल टू वॉट, आता ई दिलेला आहे बघा, ई एम एफ इज वॉट 5 अपॉन करंट चेंज बघा कुठून कुठपर्यंत गेला करंट. सो 3 to 2 गेला असं म्हणूया आपण. सो 2 - 3 किंवा 3 - 2 ॲक्च्युअली किती येणार आहे, हे 1च येणार ना. आणि आपण किती वेळात हे झालं, सो 1 मिलीसेकंड. सो 1 मिलीसेकंड. सो टाइम वी कॅन रिप्रेझेंट 1 millisecond is nothing but 1 into 10 raised to minus 6 seconds. So instead of 1 millisecond we can write 10 raised to minus 6. Okay, so L is equal to 5 upon 1 into 10 raised to, sorry it is minus 6. हा उलटून गुणाकार तो वरती आला आहे. सो हे जसं आहे तेच इथे येणार आहे. सो हे काय -6 + 6 होणार नाही. सो 10 raised to minus 6 येणार. सो 5 into 10 raised to minus 6. So answer is 5 into 10 raised to the value of self inductance 5 millihenry आलेला आहे. yes current is millisecond, sorry time is millisecond, so it is -3 not -6, sorry. मिली म्हणजे 10 raised to -3 असतं ना, मायक्रो म्हणजे 10 raised to -6 असतं, सॉरी. So 10 raised to -3, so it becomes 10 raised to -3.
ओके. सो इट इज हेनरी इट्स द युनिट. सो एल इज इक्वल टू 5 आणि याच्याबद्दल मिली आणि याच्याबद्दल हेनरी. सो एल इज इक्वल टू 5 मिली हेनरी. येस करेक्ट. सो डी ऑप्शन इज करेक्ट फॉर दिस क्वेश्चन. बघा समजलं का कसं सोडवलं ते. काही शंका असतील तर विचारा. थोडंसं इथं मला कन्फ्युजन झालं. सो मिली म्हणजे 10⁻³ मायक्रो म्हणजे 10⁻⁶. सो नॉट मायक्रो, मिली इज देअर. नेक्स्ट, ए varying current in a coil changes from varying current in a coil changes from 10 ampere to 0 in 0.5 सेकंड. सेम आत्ताच्या सारखंच आहे, फक्त करंट 10 to 0 म्हणलेलं आहे. सो 10 इज द डिफरन्स. ओके. in 0.5 सेकंड, टाइम इज गिवन 0.5 सेकंड. if the average EMF induced in the coil is 220 volt then the self inductance of the coil is. L विचारलेला आहे, सेम आत्ताच्या सारखंच आहे. CETचा आहे क्वेश्चन हा. फॉर्म्युला बघा सेम तोच आहे. सो वी कॅन राईट L इज इक्वल टू E अपॉन DI अपॉन DT. सो E इज वॉट 220. L is equal to 220. Current change is what 10 to 0. It means we can say that 10 minus 0 or 0 minus 10. It is 10. Difference 10 is येणार आहे. आणि time is what 0.5 second. Okay. So we will solve this like into 0.5 and upon this 10. Okay. So it is 22 into 0.5. Okay. So we can solve this and we will get the 11 answer. आता हेनरी असेल ना. सो दिस इज वॉट L. ओके. सो ऑन द सेम फॉर्म्युला, हा व्हेरी इंपॉर्टंट फॉर्म्युला आहे सेल्फ इंडक्टन्ससाठी. सो त्याच्यावरचा हा क्वेश्चन आहे, CETला विचारलेला आहे. वरचे तर क्वेश्चन्स आहेत ते बऱ्याच एक्झाम्सला विचारले गेलेले आहे. सो दीज आर सम CET क्वेश्चन्स और सम मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स बेस्ड ऑन टुडेज लेक्चर. ओके. याचा DPP मी पोस्ट केलेला आहे ग्रुपवरती. तो DPP ही सॉल्व करायला सुरू करा. याची टेस्टसुद्धा होईल सेपरेट या टॉपिकची, पण आत्ता सध्या क्युम्युलेटिव्ह टेस्ट आहे त्याचा अभ्यास करा. तोपर्यंत DPP जेवढे टॉपिक झालेले त्याच्यावरचे DPP सॉल्व करा. काही टॉपिकचे वेगळे DPP असतील त्याच्यात, पण जे क्वेश्चन जे झालेले टॉपिक आहेत त्याच्यावरचे ते क्वेश्चन्स सॉल्व करायचा प्रयत्न करा. लक्षात आलं. सो दीज आर द टुडेज डिस्कशन ऑफ द इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन. सो आता याच्यामध्ये बघा मी म्हणतो होतं की थेरॉटिकल क्वेश्चन्स काही इम्पॉर्टंट आहेत ते तुम्हाला प्रत्येक लेक्चर झाल्यानंतर मिळतील. सो आजच्याही लेक्चरचे काही थेरॉटिकल क्वेश्चन्स हे तुम्हाला दिले जातील. तुमचं फक्त काम काय आहे की मग ज्या नोट्स तुम्ही प्रिपेअर करताय त्या नोट्स तुम्ही क्वेश्चन आन्सर टाईपमध्ये प्रिपेअर केला तरीसुद्धा चालू शकतात. कारण काय की मी क्वेश्चनसुद्धा इथं द्यायचा प्रयत्न करतो आहे. बुकमध्ये क्वेश्चन नाही आहे, पण क्वेश्चन तयार करावं लागेल ना आपल्याला. सो क्वेश्चन लिहून त्याचं मी इथं आन्सर तुम्हाला सांगतो आहे. सो तुम्ही त्या पद्धतीनं ते लिहायचा प्रयत्न करा. म्हणजे नोट्स ॲजच तुमचे क्वेश्चन आन्सर लिहिलं तरी चालेल. तेच तुमचं होमवर्क असेल, फक्त ते व्यवस्थित करणं. आणि हे जे काही आपले 5-6 MCQs डिस्कस होत असतात ते MCQs विथ क्वेश्चन विथ आन्सर आहे तसे तिथं लिहिणं. एवढा सगळा होमवर्क तुमचा त्या एकाच टॉपिकचा होत असतो. त्यामुळे किमान 2 ते 2.5 तास तुम्हाला एका लेक्चरसाठी द्यावे लागतील दररोज, तरच ते तुम्हाला व्यवस्थित समजेल. लक्षात येतं आहे. आपण आता काही क्वेश्चन्स आहेत ते क्वेश्चन्स तुम्हाला मी देतो इथं, तुम्ही ते लिहून घ्या. याच्या आधीचे पण सगळे क्वेश्चन सॉल्व केलेत का एकदा सगळ्यांनी चेक करा. सो चला क्वेश्चन्स मी तुम्हाला बोर्डवरती डिस्प्ले करतो आहे, तुम्ही फक्त ते 1 by 1 लिहून घ्या. चलो फर्स्ट क्वेश्चन इज फॉर ए कॉइल इन विच करंट इज चेंजिंग द इंड्यूस्ड EMF E is given by E is equal to -L di upon dt. It means we have to show this E is equal to -L di upon dt. हे आपल्याला शो करावं लागेल. नेक्स्ट सिमिलर शो दॅट इंडक्टन्स पर युनिट लेंथ नियर द मिडल ऑफ लॉंग सोलेनॉइड इज L अपॉन L इज इक्वल टू μ0 n² एरिया किंवा πd² अपॉन 4 बघितला आपण हे. सो तो प्रूफ तुम्हाला याच्यामध्ये द्यावा लागेल. नेक्स्ट थर्ड क्वेश्चन, करंट इन द कॉइल रिड्यूसेस फ्रॉम 4 एम्पियर टू 0 in 0.1 सेकंड. मी जे आत्ता इथं सॉल्व केले होते CETचे क्वेश्चन्स सेम त्याच्यावरती आहे, फक्त हा थेरॉटिकल सॉल्व करायचा प्रयत्न करा. म्हणजे गिवन पॉईंट्स, सोल्युशन टू फाइंड, फॉर्म्युला सगळं व्यवस्थित आणि शेवटी त्याचा SI युनिट. सो क्वेश्चन इज वॉट, करंट इन ए कॉइल रिड्यूसेस फ्रॉम 4 एम्पियर टू 0 in 0.1 सेकंड. इफ द ॲव्हरेज इंड्युस्ड EMF इज 100 volt, सो फाइंड द सेल्फ इंडक्टन्स ऑफ द कॉइल.
जसं की आता आपण यल फाइंड केला होता सेम यल तुम्हाला इथं फाइंड करायचा आहे. दॅट इज द सेकंड क्वेश्चन. नेक्स्ट, करंट इन ए कॉइल रिड्यूसेस फ्रॉम 4 एम्पियर टू 0. सॉरी झाला क्वेश्चन. चौथा क्वेश्चन, शो दॅट एनर्जी स्टोर्ड इन ए मॅग्नेटिक फील्ड इज गिवन बाय U इज इक्वल टू 1/2 LI². आता UB सुद्धा म्हणलेलं बघा इथं, यूलाच नोटेशन UB म्हणलेलं, बी फॉर मॅग्नेटिक फील्ड. ओके, नोटेशनचं काही टेन्शन घेऊ नका, U म्हणजेच UB आहे. ओके, सो हे प्रूफ करायचं आहे 1/2 LI². आपण काय प्रूफ केलं होतं, 1/2 LI02 प्रूफ केलं होतं ना, वर्क डन म्हणलं होतं का ह्याला, लक्षात येते का. सो वर्क डन हे बघा सिंपल आहे. सो हेच एक्सप्रेशन आपण जे प्रूफ केलेलं आहे, आपण जे मास आणि एलची एनालॉजी बघितली होती ते एक्सप्रेशन इथं फक्त सेपरेटली. सो शो दॅट एनर्जी स्टोर्ड इन ए मॅग्नेटिक फील्ड इज गिवन ॲज UB इज इक्वल टू 1/2 LI². नेक्स्ट आहे शो दॅट एनर्जी डेन्सिटी इन ए मॅग्नेटिक फील्ड. सॉरी, ठीक आहे, फोर्थ क्वेश्चन. ठीक आहे, चालेल. हे 4 क्वेश्चन्स तुमचे आजचे होमवर्क असतील. सो हे 4 क्वेश्चनचे आन्सर्स व्यवस्थित लिहायचा प्रयत्न करा. चालेल. सो नोट्स आणि क्वेश्चन्स काही सिमिलॅरिटीज असतील तिथं मग ते तुम्ही एकच लिहा. म्हणजे समजा एखादा क्वेश्चन झालेल्या थेअरीमधला दिला असेल तर ती नोट्स आणि त्या क्वेश्चनचा आन्सर सेम लिहायचा प्रयत्न करा. समजा एखादी थेअरी झालेली आहे आणि त्याच्यावरती क्वेश्चन दिलेला नाही तर ती थेअरी ॲज अ नोट्स म्हणून तुम्ही तिथं लिहू शकता. फक्त रेग्युलरली स्टडी पाहिजे आणि त्याचा फीडबॅक देत चला. व्हॉट्सअपला मेसेज करा किंवा कॉल करा. तुम्हाला काही समजतंय का नाही हे तरी आम्हाला ॲटलिस्ट मला तरी कळू देत की तुम्हाला कितपत हे समजतंय. त्यामुळे थोडंसं जरासा प्रयत्न करा आणि वेळ द्या. आणि मार्क्स हे मोर दॅन 40 आउट ऑफ 50 येणं अपेक्षित आहे माझ्यासाठी. सो ते कधी येतील, जर हा रोजच्या रोज स्टडी जर आपण व्यवस्थित केला तर ते डेफिनेटली तुम्हाला मार्क्स तसे येतील. त्यामुळे थोडासा प्रयत्न करून त्याच्यावरती जरासा भर द्या आणि मग हे सगळं करायचा प्रयत्न करा. काही शंका असतील तर त्या वेळेला लिहून ठेवा. हे काय लाईव्ह नाही आहे, बरोबर. शंका लिहून ठेवा आणि नंतर आपला डाऊट सेशन जेव्हा असेल तेव्हा त्या मला तुम्ही विचारा, आपण त्याच्यावरती पुन्हा डिस्कशन करूया. ओके, चला तर मग आज मला वाटतं थांबूया आपण. आज बघा 4-5 पॉईंट्स आपण जे बघितले ते रिवाईज करा, रिकॉल करा, लिहा व्यवस्थित, त्याच्यावरचा होमवर्क सॉल्व करा, MCQचे क्वेश्चन्स व्यवस्थित लिहा. आपण भेटूया पुढच्या लेक्चरला. संपेल आता पुढच्या लेक्चरला डेफिनेटली EMI इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन संपेल. आता म्युच्युअल इंडक्टन्स आणि ट्रान्सफॉर्मर असे 2 पॉईंट्स राहिलेले आहेत. सो पुढच्या लेक्चरला हा टॉपिक संपून जाईल. ओके, मग आपण त्याचे न्यूमेरिकल्स टेक्स्टबुकमधले सगळे डिस्कस करू. ओके, चला भेटूया आपण पुढच्या लेक्चरला. तोपर्यंत अभ्यास करत राहा आणि काही शंका असतील तर मग फोन करून व्हॉट्सअप कॉल करून विचारा. थँक्यू सो मच.